नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेक्निकल थोडासा प्रॉब्लेम आला होता, तर आज आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे व्यावहारिक गणित या घटका अंतर्गत शेकडेवारी या उपघटकाचा अभ्यास करणार आहोत. तर अतिशय निश्चयाने आपण या परीक्षेला सामोरं जाणार आहोत आणि आपल्याला ह्याच्यात यश मिळवायचं आहे, कारण आपल्या यशासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. तर बघा, जसं मगाशी मी सांगत होते की या घटकाला भारांश 4% आहे, म्हणजे या घटका 2017 ते 2024 पर्यंत दोन प्रश्न हमकास आलेले आहे. तर या घटकावरचे जे प्रश्न आहेत, आपल्याला माहिती आहेत की कुठल्याही प्रश्नपत्रिकेमध्ये 3 स्वरूपाचे प्रश्न येतात, एक सोपे, मध्यम आणि कठीण. तर या घटकाचा अभ्यास केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या घटकावरचे जे प्रश्न आहेत ते अतिशय सोप्या पद्धतीचे आहेत. तर बघा, या समोर तुमच्या एक चित्र दिसतंय, हे तुमच्या ओळखीचं चित्र आहे, तुमच्या इयत्ता 6वीच्या पुस्तकातलं आहे. एक धरण दिसतंय आणि तिथे 58% असं एक आकडा दिसतोय. तर ह्याचा अर्थ काय आहे? तर हे धरण 58% भरलेलं आहे. तर बघा, हे टक्केवारीचं जे चिन्ह आहे हे तुमच्या ओळखीचं आहे. टक्केवारी म्हणजे काय? तर कुठल्याही गोष्टीचं 100% केलेलं मूल्यमापन म्हणजे टक्केवारी. तर हे धरण 58% भरलं म्हणजे काय? तर त्याच्या एकूण कपॅसिटीच्या ते 58%, म्हणजे 100 पैकी 58 असेल तर त्याची एकूण कपॅसिटी काय दिली असेल, वेगवेगळ्या धरणांची वेगवेगळी असतील, त्यानुसार ते धरणातलं पाणी भरलेलं आहे. तर बघा, त्याचप्रमाणे आपण नेहमीच, आता पण आपली ऑनलाईन तासिका ज्याच्यावर चालू आहे तो मोबाईल, जेव्हा आपण चार्जिंगला लावतो तिथेही असं एक चिन्ह येतं बघा, तिथेही 43%, म्हणजे ही बॅटरी 100 युनिट पैकी किती टक्के चार्ज झालेली आहे तो आकडा इथे दाखवते. तर ही टक्केवारी म्हणजे काय? तर शेकडा, शेकडेवारी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, शेकडेवारी हा घटक तुमच्यासाठी परिचित घटक आहे इयत्ता 5वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत, तसंच इयत्ता 6वीला तुमच्या रेग्युलरच्या अभ्यासक्रमात सुद्धा तुम्ही शेकडेवारी हा घटक अभ्यासलेला आहे. शेकडेवारी म्हणजे नेमकं काय? तर शेकडा म्हणजे 100 पैकी. कुठलीही गोष्ट जेव्हा 100 पैकी असा जेव्हा आपण विचार करतो, त्या पैकी म्हणजे 100 पैकी म्हणजे शेकडेवारी, किंवा शेकडेवारी हा एक अपूर्णांक आहे असं म्हटलं तरी चालेल. ज्या अपूर्णांकामध्ये छेद 100 असतो त्याला म्हणतात, तो अपूर्णांक शेकडेवारीत आपण रूपांतर करू शकतो. कसं? तर बघा, समजा एखादी गोष्ट अपूर्णांकाच्या स्वरूपात अशी लिहिलेली आहे, अपूर्णांक म्हणजे आणि अंश आणि छेदाच्या स्वरूपात आपण लिहिणारी संख्या. तर मी समजा असं लिहिलंय 45/100, तर हा एक अपूर्णांक झाला आणि याच्या छेदाला 100 आहे, म्हणून याचे आपण शेकडेवारीत रूपांतर करू शकतो 45%. कोणत्याही गोष्टीचा छेद 100 करणे म्हणजे सुद्धा शेकडा काढणे होय. तर हा अतिशय सोपा आणि परिचित असा घटक आहे. याच्यावर प्रश्न कसे येतात ते आपल्याला पाहायचं आहे. जसं मी मगाशी सांगितलं की सोप्या स्वरूपाचे प्रश्न, मध्यम स्वरूपाचे प्रश्न, कठीण स्वरूपाचे प्रश्न, मुद्दामून ही स्क्रीन घेतलेली आहे मी तुमच्या समोर. तुम्हाला माहिती आहे 30%, 40%, 30% अशा स्वरूपाचे सोपे, मध्यम, कठीण स्वरूपाचे प्रश्न येतात, पण हे टक्केवारीच्या स्वरूपात आलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या गणिताच्या पेपरमध्ये 50 प्रश्न असतात. हे 30% म्हणजे आपल्याला सांगता येईल की 100 पैकी 30 प्रश्न सोप्या स्वरूपाचे येतात. म्हणजे 50 पैकी आपले किती प्रश्न सोप्या स्वरूपाचे असणार आहेत बघा, तर 15. म्हणजे कठीण स्वरूपाचे सुद्धा 15, आणि मग उरलेले 50 पैकी आपले प्रश्न राहिले किती? 20. तर ते मध्यम स्वरूपाचे असणार आहे. बघा, आपल्या समोर आपल्या स्कॉलरशिपच्या तुमच्या मार्गदर्शिकेमध्ये सुद्धा सुरुवातीच्या पानावर हे दिलेलं आहे. तर अगदी म्हणजे आपल्याला बऱ्याच ठिकाणी हे टक्केवारीचं चिन्ह दिसतं आणि आकडे दिसतात, ते नेमकं काय आहे? तर ते 100 पैकीचं प्रमाण आपल्याला तिथे दिलेलं असतं. त्याचप्रमाणे खाली एक महत्वाची सूचना दिली आहे की इयत्ता 8वीमध्ये 20% प्रश्न असे असतात की त्याचे आपल्याला 2 पर्याय लिहायचे असतात. तर बघा, 20% प्रश्नांचे 2 पर्याय लिहायचे 4 पैकी. 20% म्हणजे किती? तर बघा, 100 पैकी 20, तर आपले प्रश्न असणारे गणिताचे 50, तर मग 50 पैकी किती? 10 प्रश्न साधारणपणे 2 पर्याय निवडण्यासाठी येतात. तर बघा, हा टक्केवारीशी संबंधित इथं आकडेवारी होती म्हणून ही स्क्रीन मी तुमच्या समोर घेतली होती. आपण जो घटक बघणार आहोत त्या घटकात सुद्धा जे 4 उपघटक आहेत त्यातला पहिला घटक आपण आज बघणार आहोत, पण उर्वरित जे 2 घटक आहेत बघा, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, नफा तोटा, सूट, कमिशन व रिबेट, तर या 3 घटकांचा हा शेकडेवारी हा घटक जो आहे तो पाया आहे. जर शेकडेवारी तुम्हाला व्यवस्थित समजली, त्याच्यावरची उदाहरणं जर आपल्याला व्यवस्थित सोडवता यायला लागले, तर आपल्याला
या पुढील तीन घटकांचा अभ्यास करताना अतिशय सोपं जाणार आहे. कदाचित तुम्हाला त्यावेळी सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, सूट, कमिशन ह्याची सूत्र वापरण्याची सुद्धा आवश्यकता पडणार नाही. बघा, कारण शेकडेवारीचा पण 100च्या प्रमाणावर उदाहरणं सोडवायला सुरुवात केली की या घटकांचा सुद्धा त्या प्रमाणाचा वापर करून आपण उदाहरणं इथं सोडवू शकतो. म्हणूनच आपल्याला आजचा जो घटक घ्यायचा आहे तो पुढच्या तीन घटकांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, मी तुमच्या समोर एक उदाहरण घेतलेलं आहे. हे उदाहरण अतिशय बेसिक आहे, अतिशय बेसिक उदाहरण आहे. याच्यात आपल्याला शेकडेवारी काढायची आहे. आपल्या 8वीच्या स्कॉलरशिप परीक्षेत असा प्रश्न इतका सोपा येणार नाही, पण आपण जातानी सोप्याकडून कठीणाकडे जाणार आहोत. आधी मी सगळे उदाहरण, आपला आजचा आणि उद्याचा दोन्ही दिवस शेकडेवारीचा अभ्यास करणार आहोत. तर आज आपण अतिशय सोप्या पायऱ्या चढत चढत मग आपण शेवटी कळस गाठणार आहोत. बघा, तर उदाहरण समोर काय दिसते, तर ते उदाहरण मी वाचते. आपल्याला सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुठलंही उदाहरण वाचताना अगदी काळजीपूर्वक वाचायचे. बघा, संकलित मूल्यमापन परीक्षेत एका शाळेत 1200 विद्यार्थ्यांपैकी 720 विद्यार्थ्यांना ए ग्रेड गणित विषयात मिळाला, तर ए ग्रेड गणित विषयात मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची शेकडेवारी किती? तर एकूण विद्यार्थी संख्या आपल्याला इथे दिलेली आहे एका शाळेत 1200 आहे. त्या 1200 विद्यार्थ्यांपैकी 720 विद्यार्थ्यांना काय मिळालेलं आहे? ए ग्रेड मिळालेला आहे गणित विषयात. तर बघा, गणित विद्यार्थ्यांची 1200 पैकीची संख्या दिली आणि आपल्याला शेकडेवारी विचारली, म्हणजे आपल्याला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, तर याचं 100पैकीच प्रमाण काढायचं आहे. तर हे काढण्यासाठी आपण काय करतो, अशी उदाहरणं आपण भरपूर सोडवलेली आहेत. तर कुठल्याही गोष्टीची शेकडेवारी काढायची असेल, आता समजा आपल्याला इथं काढायचंय ए ग्रेड प्राप्त विद्यार्थ्यांची शेकडेवारी. शेकडेवारी, टक्केवारी, शतमान हे सगळे समानार्थी शब्द आहे बघा विद्यार्थ्यांनो. तर याची शेकडेवारी जेव्हा आपण काढणार आहोत ती कशी काढणार आहे, तर एकूण किती विद्यार्थी आहेत? 1200. 1200 पैकी किती विद्यार्थी आहेत? 720. तर बघा, 1200 पैकी 720 विद्यार्थी, तर 100 पैकी किती? 100 पैकी किती? म्हणून 100 ने आपण त्याला काय करणार आहोत? गुणणार आहोत. तर हे 2 शून्य या शून्याला गेले. इथं अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. बघा, आपल्याला इथं संक्षिप्त रूप देण्याचा सराव असणं अतिशय गरजेचं आहे. बघा, तर इथं जेव्हा 2 शून्य इकडे कॅन्सल झाले, कारण अंशाला 100 होते, हे छेदाला 1200 आहे. 1200 म्हणजेच 12 गुणिले 100, म्हणजे त्यातले 100 त्या वरच्या 100ला कॅन्सल झाले. आता आपल्याला भागाकार करायचा आहे. 12 × 12 इथं पाढेही पाठ असावे लागतात आपल्याला. 12 × 72 आणि 12 × 0 = 0. तर किती टक्के मिळालेत आपल्याला? तर 60% विद्यार्थ्यांना, म्हणजे 100 विद्यार्थ्यांच्या प्रमाणामध्ये 60 विद्यार्थ्यांना ए ग्रेड मिळालेला आहे. तर या उदाहरणातून आपण बेसिक शेकडेवारी कसं काढतो हे बघितलं. कुठल्याही गोष्टीची शेकडेवारी काढायची असेल तर किती पैकी किती गुणिले 100, म्हणजे 100च ते प्रमाण काढताना आपल्याला अशा प्रकारची मांडणी करावी लागती. हे आपल्याला माहिती आहे. तुम्हाला आवश्यक असेल तर ह्या उदाहरणाचा स्क्रीनशॉट घ्या. हे अगदी बेसिक आहे. आपल्याला ऍक्च्युली 8वीच्या उदाहरणांचा सराव पुढे करायचा आहे. बघा, पुढचं उदाहरण बघूया. तेही असंच आहे, आपल्या रोजच्या शालेय जीवनातलं उदाहरण. जसं की कुठल्याही परीक्षेचा निकाल लागला तर तुला मराठीत किती मार्क्स पडले, तुला गणितात किती मार्क्स पडले, तुला विज्ञानात किती पडले, असं प्रत्येक विषयाचं सेपरेट मार्क आपल्याला कोणी विचारत नाही. आपल्याला काय विचारतात, तुला एकूण टक्केवारी किती, किती टक्के मार्क्स तुला मिळाले, म्हणजे तुला 100 पैकी एकूण किती मार्क्स मिळाले. तर आपण ती टक्केवारी कशी काढतो, तर आपल्या सगळ्या विषयांच्या मिळालेल्या मार्कांची बेरीज आणि ती जे एकूण सर्व विषय आहेत ते सर्व विषय किती पैकींचा तो पेपर झाला होता त्याच्यापैकी ते मिळालेले मार्क गुणिले 100, अशी शेकडेवारी काढतो. तर इथं प्रश्न काय दिलाय बघा, शबानाला परीक्षेत 800 पैकी 736 गुण मिळाले तर तिला एकूण किती टक्के गुण मिळाले? तुम्ही म्हणाल, विद्यार्थी मित्रांनो, 8वी स्कॉलरशिपचा पेपर अभ्यास चाललाय आणि हे इतकं सोपं उदाहरण, मुद्दामून मी तुमच्या बेसिकसाठी हे उदाहरण घेतलेलं आहे. बघा, तर आता आपल्याला इथं शबानाचे किती पैकी परीक्षा झाली ह्याचे मार्क्स दिलेले आहेत. तर ती परीक्षा होती
800 पैकी किती पैकी होती 800 पैकी त्यापैकी तिला एकूण विषयांची सगळ्यांची बेरीज केली आहे ती मिळालेली आहे 736 गुण आणि आता आपल्याला काढायची तिची शेकडेवारी तर बघा कशी काढणार आहात तर शबानाचे किंवा शबानाची टक्केवारी बरोबर एकूण किती पैकी पेपर होते तर 800 गुणांचे एकूण पेपर तिने दिलेले होते त्यापैकी तिला मार्क्स मिळालेले आहेत 736 आणि आपल्याला टक्केवारी काढायची म्हणून याला आपण गुणणार आहोत 100 ने आले लक्षात सगळ्यांच्या मगाच्या उदाहरणाप्रमाणे हे शेवटचे दोन शून्य या दोन शून्याला कॅन्सल होतात का कॅन्सल होतात तर संक्षिप्त रूप देण्याचा आपण अपूर्णांकाचं चॅप्टर शिकताना शिकलेलो आहोत बघा की अंश आणि छेदस्थानी जर काही गोष्टी सारख्या असतील आणि त्या दोघांमध्ये गुणाकाराच्या स्वरूपात ते पद दिलेले असतील बेरीज वजाबाकी इथे जर बेरीज वगैरे असते तर मग त्या दोन पद सेपरेट होतात त्यावेळेस आपल्याला इथे काही कॅन्सल करता येत नाही परंतु हे 736 छेद 800 गुणिले 100 दिलेला आहे म्हणजेच हे आपण असंही लिहिलेलं आहे असंही समजू शकतो 100 छेद 1 म्हणजे 736 गुणिले 100 अंशाला आहे आणि 800 गुणिले 1 छेदाला आहे तर छेदाला आणि अंशाला जर काही सारखं कॅन्सल होण्यासारखं असेल तर ते करू आपण करतो कारण अपूर्णांक हा नेहमी आपण संक्षिप्त रूपात लिहितो तर हे दोन शून्य कॅन्सल झाल्यानंतर आता फक्त छेदाला 8 उरलेला आहे तुम्ही म्हणाल 1 पण आहे तर गुणाकार केल्यानंतर 8 एक 8च राहणार आहे म्हणून 8 ने आपण 736 ला भाग देऊया 8 एक 8 8 9 72 73 मधून 72 गेल्यानंतर 1 उरला 1 आणि 6 झाले 16 8 दुणे 16 तर बघा काय झालंय तिला किती टक्केवारी मिळाली ह्या परीक्षेत तिला 92% मिळाले तर बघा हा जो हे दोन्ही प्रश्न जे पाहिलेत आपण हे टक्केवारी काढण्याचे अतिशय पायाभूत असे प्रश्न होते आता आपल्याला पुढे जायचे ह्या 18 स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण जे वेगवेगळ्या प्रकारचे आतापर्यंतचे प्रश्न आले त्या प्रश्न प्रकारचे शेकडा घर कुणाचं उत्पन्न किती वाढ कधी होणार घट कधी होणार हे वेगवेगळे प्रकार आपण हळूहळू बघणार आहोत पण सुरुवात मी संख्यात्मक उदाहरण करून घेतलेली आहे सोप्या जसे मी मगाशी म्हणले आपण सोप्यातून कठीण आपले जाणार आहोत बघा अतिशय सोपं उदाहरण स्क्रीनवर दिसते परंतु अशा प्रकारची उदाहरणं आपल्या परीक्षेत येतात आणि आपल्याला हमखास मार्क मिळलेला जेव्हा असे सोपे प्रश्न येतात त्यावेळेस आमच्या शिक्षकांनी आम्हाला सांगितलं होतं बघा शिकवलेले आणि सोपे प्रश्न आपल्या परीक्षेत आले की जागेवरती चुकची चुनकून मारायची कारण आपल्याला माहिती आपल्याला हमखास याचे दोन गुण मिळणार बघा समोर जे उदाहरण दिसते ते आपले 1215% आता सगळ्यात महत्वाची म्हणजे आपल्याला मांडणी कशी करायची आणि मांडणीचं आपल्याला करायची आहे रिव्हिजन का कारण रिव्हिजन का म्हणते मी कारण अशा प्रकारचे उदाहरण तुम्ही पाठवतो स्कॉलरशिप मध्ये सोडवलेले आहे फक्त इथे थोडासा प्रकार
परंतु मूळ जो बेस जो असतो तो गणिताचा सेम असतो. मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांनाही सांगत असते आणि आजच्या ताचिकेच्या निमित्ताने तुम्हालाही सांगते, गणितासारखा सोपा विषय नाही बघा मित्रांनो. एकदा तो समजला की त्यात कुठेही काही बदल होत नाही. जगाचे पाठे कुठे जाते उदाहरण आपल्याला तसंच सोडवायचे. बेटिक्सा इथं म्हटलं काय, मुंबईला म्हटलं काय, सारखंच असणार आहे बघा. त्याचप्रमाणे ज्याची जी मांडणी पार्टिसिपेट आहे ती इथं करायची आपल्याला. बघा उदाहरण समोर दिसते 1200 ची 15% बरोबर किती. अगदी सोपं उदाहरण आहे, फक्त याची मांडणी व्यवस्थित करायची. तर लक्षात ठेवा, ज्या वेळेस अशा उदाहरणांमध्ये चा ची चे अशा कुठल्याही प्रकारचे शब्द येतात चा ची चे, त्या शब्दांऐवजी त्या अक्षरांऐवजी आपल्याला घ्यायचंय गुणाकाराचं चिन्ह. तर मी याची मांडणी करते, बघा लक्ष द्या सगळ्यांनी. 1200 याच्यात काही बदल होत नाही. ही संख्या आहे, ही स्थिर आहे, कॉन्स्टंट आहे, यात काही बदल होणार नाही. 1200 चे ऐवजी आपल्याला घ्यायचंय गुणिलेचं चिन्ह. आणि 15%, 15% म्हणजेच हा अपूर्णांकाच्या स्वरूपात लिहायचा झाला तर आपण लिहिणार आहोत 15/100. आणि आता आपल्याला काढायचं तर बरोबर किती काढण्याआधी आपण आपल्याला जे आन्सर होतंय जे संक्षिप्त रूप देऊ शकतो आपण ते करूया. तर हे शेवटचे दोन शून्य, या दोन शून्याला कॅन्सल झाले. आता राहिले काय शिल्लक, तर 12 गुणिले 15 आणि छेदाला राहिला 1. छेदाला 1 लिहिला काय, नाही लिहिला काय, सारखाच आहे. कारण आपल्याला माहिती आहे कुठल्याही संख्येला छेद दिसत नाही म्हणजे छेद 1 असतोच. तर बघा आता फक्त ह्या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. 15 गुणे 30, 5 4 3, 15 1 15 आणि 3 4 घेतले इथे झाले 18. म्हणजे ह्याचं उत्तर आलेलं आहे 180, पर्याय क्रमांक 1. बघा उदाहरण अतिशय सोपं आहे, फक्त मांडणी करणं आणि संक्षिप्त गुणाकार या तीन गोष्टी आपल्याला इथं महत्वाच्या आहेत. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनशॉट बरोबरच मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही गणिताचा तास आहे आणि तासाला बसताना पेन आणि वही घेऊन बसलेले असणार आहात. कारण गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय असे आहेत की जे तुम्ही जेवढा जास्त सराव कराल, स्वतः लिहून बघाल, त्याच वेळेस आपल्याला काय होणार आहे, या प्रश्नांचा आपल्याला उकल होणार आहे. तर आपण बघूया पुढचं उदाहरण. अगदी ह्याच स्वरूपाचं उदाहरण आहे, फक्त थोडस आता आपण त्यात काय केलेले आहे, एक स्टेप वाढवलेले आहे. तुम्ही म्हणाल आता काय करायचंय, सगळ्यात महत्वाचा नियम ठेवायचा की उदाहरण आपल्याला सुटतच. ते उदाहरणाकडे बघतानी अतिशय शांततेने बघायचंय, व्यवस्थित विचार करायचाय, मांडणी करायची आणि सोडवत जायचंय न घाबरता. उत्तर आपलं येतं म्हणजे येतच. आले लक्षात सगळ्यांच्या. तर बघा उदाहरण काय दिलंय, 50 चे 50% भागिले 25 चे 25% बरोबर किती. आता आपल्याला त्याची मांडणी करायला सुरुवात करायची. मांडणी करताना अजिबात गडबड करायची नाही. सांगितल्याप्रमाणे जो नियम आहे तोच वापरायचा आहे. 50 चे 50% म्हणजे 50 गुणिले 50 चे 50% म्हणजे 50/100 भागिलेचं साईन तसंच ठेवा थोड्या वेळ. पुढच्या स्टेप मध्ये आपण त्याचा बदल करूया. एकाच वेळी सगळं केलं तर काही होईल, पण सरावाने मात्र तुम्हाला ते करायचे. एका स्टेप मध्ये हे उदाहरण सोडवायचे, कारण आपल्याला कमीत कमी वेळेत ते उदाहरण सोडवायचे. बघा पुढे आहे 25 चे 25% म्हणजे 25 गुणिले 25 चे 100. बघा आता ह्या उदाहरणाचं आपल्याला काय करायचंय, संक्षिप्त रूप उदाहरण उत्तर काढायचे. पर्यायाकडे बघितलं तर लक्षात येते आपल्याला 2 4 8 6 असे पर्याय दिलेले आहेत. बरोबर आहे की नाही. म्हणजे हे उदाहरण आपल्याला छोट करायचंय, म्हणजे त्याचं संक्षिप्त रूप द्यायचंय. तर बघा इथं पहिल्यांदा 50 1 50 50 गुणे 100. ओके इकडं बघा, इथे 0 लाईन करायला होता मला, सॉरी, 25 छेद 100. 25 1 25 25 100. आता इथं काय झालंय, 50 1 50 भागिलेला काय आहे 2 भागिले इथं 25 1 25 आणि छेदाला आहे 4. बघा दोन अपूर्णांकांचा भागाकार करायचा आहे, पण दोन अपूर्णांकांचा आपल्याला भागाकार करताच येत नाही. आपल्याला इथं करायचा असतो गुणाकार. आता तुम्ही म्हणाल भागाकार करायचा नाही, गुणाकार करायचा, तर काय करायचे बघा, ह्या गुणाकाराऐवजी भागाकाराऐवजी आपल्याला गुणाकाराचं चिन्ह घ्यायचंय. मग मी जर ह्या भागाकाराऐवजी गुणाकाराचं चिन्ह घेतलं आणि पुढचा अपूर्णांक काय बदल करावा लागतो बघा, आठवतंय का कुणाला. तर ज्या वेळेस आपण दोन अपूर्णांकांचा भागाकार करतो, ऍक्च्युली तिथं भागाकार न करता गुणाकारच करतो. पहिल्या अपूर्णांकात काहीही बदल होत नाही,
तो आहे असाच ठेवायचा. भागाकाराचं चिन्ह बदलून गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं. गुणाकाराचं चिन्ह घेतल्यानंतर पुढची पुढचा जो अपूर्णांक आहे त्या अपूर्णांकाचा घ्यायचा आपल्याला गुणाकार व्यस्त, म्हणजे अंशाचा छेद करायचा आणि छेदाचा अंश करायचा. मग काय लिहिले, 4/25. आलं लक्षात सगळ्यांच्या? आता बघा आपल्याला काही गोष्टी सारख्या सारख्या दिसतायत. काय दिसतायत बघा, तर 25 × 1 = 25. आपल्याला लगेच आपलं मेंदूमध्ये ती प्रक्रिया झाली पाहिजे, आपण आपल्याला कशाला भाग देऊ शकतो, कशाने कशाला भाग जाऊ शकतो. तर 25 × 1 = 25, 25 × 50. 2 × 2 = 4. शिल्लक फक्त राहिले 2 × 2 आणि 2 × 2 होणार 4. म्हणजे आपला उत्तर आलेला आहे पर्याय क्रमांक 2. काय अडचण कुणाला? समजतंय सगळ्यांना? उदाहरण स्क्रीनशॉट घ्या याचा, नंतर मग तुम्ही वही उदाहरण लिहून सोडवू शकता. झालाय स्क्रीनशॉट, बघूयात पुढचं उदाहरण. बघा आता हे दोन उदाहरणं मी तुमच्या पुस्तकातून सरावासाठी घेतले होते. आता जे पुढचं उदाहरण आहे ते परीक्षेत प्रश्न विचारलेलं आहे बघा 2022 साठीच. आणि पर्याय काय करायचे आपल्याला? इथं 2 अचूक पर्याय निवडायचे. किती अचूक पर्याय निवडायचे? 2 अचूक पर्याय निवडायचे. जसं सांगितलं होतं मी की परीक्षेत किमान 10 प्रश्न गणिताचे असे असतात की त्याला आपल्याला 2 पर्यायासाठी निवडायचे असतात. आणि हे 2 पर्यायाचे उदाहरण सोडवताना एक काळजी घ्यायची. बघा एक पर्याय तुम्ही बरोबर सोडवलाय, दुसरा पर्याय निवडताना घाई करायची नाही, कारण तुम्ही एक पर्याय सोडवण्यासाठी जी कष्ट घेतलेले असते त्यातच दुसरं उत्तर लपलेलं असतं. आणि थोड्याशा घाईमुळे आपलं काय होतं की जर उत्तर लिहायचं चुकलं तर आपला एकही मार्क आपल्याला मिळत नाही. 2ही पर्याय आले तरच त्या प्रश्नाचे आपल्याला मार्क्स मिळत असतात. 2022 ला आलेला हा प्रश्न आहे. बघा काय प्रश्न आहे, तर 1530 चे 3.9% बरोबर किती, याचा 8वीच्या स्कॉलरशिप मध्ये 2022 ला आलेला हा प्रश्न आहे. इतका सोपा प्रश्न आहे. बघा काय दिलंय, तर मांडणी करूया आपण अगोदर. 1530 चे 3.9% म्हणजे 3.9/100. बघा आता ज्यावेळेस असं उदाहरण येतं तिथं पॉइंट आल्यावर थोडीशी आपली काय होते गडबड होते, तर न गडबडता आपल्याला हे उदाहरण सोडवायचंय. 100चा थोडा वेळ विचार करू नका, फक्त 1530 × 3.9 ह्याचा विचार करा. का सांगते मी, कारण आपल्याला 2 पैकी 1 पर्याय 10च्या घातांचा असणार आहे. कदाचित आपण 10च्या घाताच्या स्वरूपात उदाहरण 10च्या घाताच्या स्वरूपात संख्या कशा घ्यायच्या ह्याचाही अभ्यास 7वीला केलेला आहे. तर उदाहरण सोडवता सोडवता मी ते सांगते. बघा तर आपल्याला काय करायचंय, 1530 × 3.9 हा गुणाकार करायचा आहे. तर हा गुणाकार करताना आता मला थोड्या वेळेला इथं डेसिमल पॉइंट आहे हे विसरून जायचं. तर 1530 × मी करणार आहे 3.9. हा गुणाकार मला उभ्या मांडणी करून घ्यायचा आहे. बघा 900 × 3 = 27, 7 = 2, 9×5 = 45, 7 = 2, 47 पुढे गेला 7×4 9×1 = 9 आणि 4 = 13 बरोबर. आता आपल्याला 3 गुणायचे, पुढच्या संख्येने गुणताने अतिशय बेसिक गुणाकार आहे. बघा हा इथं आपल्याला गडबड करायची नाहीये. शेवट दुसऱ्या अंकाने गुणताना एकच स्थानी मी 0 लिहिलाय. आता हे पहिले 7 मला कॅन्सल करायचे गोंधळ होऊ नये म्हणून त्या बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवायच्यात. बघा 3 × 0 = 3 × 3 = 9, 3×5 = 15, 7 = 1, 3×3 = 1, 4 त्याची काय करायची मला बेरी. 0, 7, 7 × 9 झाले 16, 7 = 1, 5×3 = 8, 9 आणि 4×1 = 5. आता मी डेसिमल पॉइंटचा विचार करणार. तिथे एक डेसिमल पॉइंट होता, म्हणजे आलेल्या उत्तरात सुद्धा मला 1 दशांश घर घ्यायचे. तर ते कुठून घेतो आपण, एकच स्थानाकडून घेतो, म्हणजे माझं दशांश स्थान येणार आहे तिथं. तर माझा गुणाकार काय आलाय बघा, 5967 आणि छेदाला काय आहे 100. मग आता इथं छेदाला 100 आहे असा कुठला पर्याय नाही, पण एक पर्याय मला असा दिसतोय की त्या 10चा घात 2 आहे पण तो वजा आहे. मग तो का आहे बघा, मग मी 100 × 10² असा लिहू शकते कारण 10² = 100 आहे. गणितात हे आपापसातलं रूपांतरण आपण नेहमीच करत असतो.
आता आपल्याला एक असा नियम माहिती आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एखाद्या गोष्टीचा एखादी घातांकित संख्या छेदाला दिलेली असते, समजा एक छेद एचा जंबवाकार, तर ह्या घातांकाचा नियम काय आहे, हे काय होतं, याचा रेसिप्रोकल करताना किंवा हा अंशाला मिळताना हा घात वजा होतो. आले लक्षात? मग हा नियम आपल्याला इथं वापरायचा आहे. काय होते बघा, 5967 गुणिले हा 10चा दुसरा घात छेदाला होता गुणिलेला होता तो वर जाताना गुणिले होणार आहे आणि त्याच्या घातांकात सुद्धा बदल होणार आहे, तो अधिक होता तो वजा होणार आहे. तर मला माझा एक पर्याय सापडला बघा दिसतोय सगळ्यांना. आता मला दुसरा पर्याय शोधायचा. आता 5967 गुणिले 10चा वजा दुसरा घात हा पर्याय सापडला, निश्चितच तीच संख्या आणि 10चा वजा दुसरा घात म्हणजे हा पर्याय येणार नाही. येते लक्षात सगळ्यांच्या? माझा राहिले दोन पर्याय. त्या दोन पर्यायांमधून इथं आपल्याला दशांश चिन्हाची जागा ठरवणं हे अतिशय महत्वाचं काम इथं करायचं. तर बघा, ज्यावेळेस गुणिले 10चा वजा दुसरा घात आहे म्हणजेच 10चा दुसरा घात भागलेला आहे म्हणजे 100 भागलेला आहे, म्हणजेच आपण त्या संख्येचा डेसिमल पॉइंट आणि काय करणार आहोत, ज्यावेळेस एखाद्या संख्येला 10च्या पटीतल्या संख्या भागायला असतात त्यावेळेस दशांश चिन्ह आपलं डावीकडे सरकत असतं बघा, आणि गुणायला असेल तर दशांश चिन्ह आपलं उजवीकडे सरकत असेल. तर मला जर वजा दुसरा घात आहे म्हणजे माझं दशांश चिन्ह किती घर सरकेल मुलांनो, 2 घर, म्हणजे माझं काय होणार आहे उत्तर 59 पॉईंट. आता तुम्ही म्हणाल का कुठे डेसिमल पॉईंट आहे, तर मी पूर्ण संख्या लिहिते, पूर्ण संख्या लिहिल्यानंतर डेसिमल पॉईंट लिहिणं हा शेवटी असतो. 2 घर डावीकडे सरकायचं म्हणजे 1, 2, म्हणजे माझा डेसिमल पॉईंट येणार आहे इथं, म्हणजे माझं उत्तर आलं 59.67, म्हणजे पर्याय क्रमांक 1 व पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर झालं. बघा अतिशय सोपं कारण आहे, इथे फक्त 2 महत्वाच्या गोष्टी करायच्या आपल्याला. गुणाकार करताना चुकवायचं नाही, दशांश चिन्ह आलं म्हणून वापरायचं नाही, आधी आपला साधा गुणाकार करून घ्यायचा. आपण दशांश चिन्हाचा गुणाकार करताना ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी पण खूप वेळा सांगितल्या असतात की गुणाकार करेपर्यंत दशांश चिन्ह तिथं आहे त्याच्याकडे बघायचं नाही, गुणाकार करून घ्यायचा. गुणाकार केल्यानंतर एकूण 2 संख्या मिळून किती दशांश घर होते ते मोजायचे. इथं मोजल्यानंतर एकच घर होतं म्हणून मी आलेल्या उत्तराला 1 घर दिलं, ते मोजायला 0 होतं म्हणून आपली पूर्ण संख्या उत्तर आलं 5967. आणि छेदाला जे 100 होते त्याचं वर्गीकरण, त्याचं कन्वर्जन कसं केलं ते मी इथं सांगितलंय. घातांकाचा तो नियम वापरला का नाही इथं, त्यानुसार आपण 2 पर्याय काढलेले, पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3. तुमच्या लक्षात आलंय? स्क्रीनशॉट घ्या उदाहरणाचा. बघा पुढच्या उदाहरणाचं जाऊया आपण. उदाहरण क्रमांक 4, अगदी तसंच उदाहरण आहे, हे सुद्धा परीक्षेला विचारलेलं उदाहरण आहे. बघा 17.5% बरोबर किती, इथेही परत 2 अचूक पर्याय निवडायचे. प्रश्न परीक्षेला विचारलेला आहे, याच्यावरून एक अंदाज आपल्याला येतो. बघा परीक्षेचा फॉर्मॅट ठरलेला आहे, साधारण कशा प्रकारची उदाहरणे विचारली जातात ते आपल्याला करून लक्षात येते. सेम तसंच उदाहरण सोडवायचं आहे. बघा मांडणी करूयाला आपण. 17.5% केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, गुणाकार करायचा आहे. 1730 × 7.5. मुद्दाम मी ह्या शून्याला हा शून्य कॅन्सल नाही करत आहे, मगाशी पण नव्हता केला, आता पण नव्हता केला, कारण इथे 10चा वजा दुसरा घात अशा स्वरूपातलं एक उत्तर दिसतंय आपल्याला, म्हणजे आपल्याला 10चा दुसरा घात हवा आहे म्हणून इथला मी शून्य कॅन्सल केलेला नाही. आता इथं गुणाकार केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल बघा, 500 × 5 = 15, 7 = 1, 5 × 7 = 35 आणि 1 = 36, 7 = 3, 5 × 5 = 3 = 8. पुढच्या संख्येने गुणताना 0 लिहिला, 700 × 7 = 21, 2 7 × 7 = 49 आणि 2 = 51, 5 = 5, 7 × 7 = 5 = 12. बघा बेरीज करूया, 0, 5, 7, 9, 2 आणि 1. आता बघा दशांश घर किती आहेत,
तर एक आहे म्हणून आपले दशांश चिन्ह येईल इथं बरोबर म्हणजे ह्याचं जो गुणाकार आलेला आहे तो किती आलाय बघा 12,975 भागिले 100 बरोबर आता तुम्ही आता बघायचं उदाहरण सोडवल्यामुळे लगेच अंदाज आला असेल त्याचा संबंध काय येणार आहे एक पाठ आपल्याला आपल्याला छेदाला शब्द म्हणजे काय आहे 10 वर्ग आहे आणि तो अंशाला ठिकाणी काय होणार आहे 10 वजा 2 आणि आता आपल्याला दशांश चिन्ह ठरवायचे मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा वजा घात असतो किती घाट आहे दुसरा घात आहे म्हणजे दशांश सरकणार आहे 2 वजा असल्यामुळे सरकणार आहे डावीकडे म्हणजे आपलं उत्तर येणार आहे इथं आपला डेसिमल पॉइंट आहे पूर्ण संख्या आहे म्हणजे आणि 2 वर सरकली म्हणजे 1 2 म्हणजे 9 आणि 7 मध्ये डेसिमल पॉइंट येणार आहे 129.75 म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 1 व पर्याय क्रमांक 2 लक्षात आले चांगली दोनही उदाहरणं सारखी होती फक्त आकडे बदलली होती आणि आपल्याला दोनही उदाहरणं परीक्षेत विचारलेली होती सोपं उदाहरण आलं तर 2 मार्क आपल्याला घालवायचे नाहीये लक्षात आले सगळ्यांनी स्क्रीनशॉट घेतलेलंच असेल चला पुढे जाऊया बघा हे सुद्धा उदाहरण परीक्षेला आलेलं आहे मगाच्या पेक्षा थोडस वेगळं आहे आणि याचा एकच पर्याय आपल्याला निवडायचा आणि इथं काही दोन पर्याय निवडायचे नाहीये बघा 31.20% म्हणजे किती हे विचारले अगदी सोपं उदाहरण आहे इथं फक्त आपल्याला करायचे आहे संक्षिप्त संक्षिप्त आपल्याला हे वाटणार की आपलं उदाहरण समजलंच म्हणून सुटलंच म्हणून समजा 31.20% आपण कसं आपण कसं लिहू शकतो फक्त एक तर 31.20% सरकवायचे 31.25 गुणिले 100 कारण मला 2 सरकवायचे मी ज्यावेळेस अंशाला 100 ने गुणलं तर छेदालाही मला 100 ने गुणावं लागेल असं का तर गणिताचा तो नियम आहे बघा बरोबरच गोष्टी सोडवताना किंवा अपूर्णांकातल्या अंश आणि छेदावर ज्या काही प्रक्रिया करायच्या त्या अंशाला केल्या तर छेदाला कराव्याच लागतात बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला केल्या तर उजव्या बाजूला कराव्याच लागतात कारण असं केल्याने त्या उदाहरणाची मूळ किंमत बदल नाही म्हणून मी वरती गुणलं तर मी आता काय करणार आहे छेदाला 100 ने गुणून घेणार आहे आता मी ज्यावेळेस हा गुणाकार करणार आहे त्यावेळेस सरळ फक्त 100 ने गुणल्यामुळे हा पॉईंट पुढे सरकणार आहे 31 ऐवजी काय करणार आहे 3,125 भागिले 100 गुणिले 100 मुद्दा म्हणून मी 100 गुणिले 100 ठेवले त्याचा गुणाकार करून घेतला कारण आपल्याला भागच द्यायचा आहे तर बघा आधी 5 कसोटी भाग देताना संक्षिप्त रूप देताना आपल्याला कसोट्या माहिती असणं अतिशय गरजेचं आहे 5 कसोटी काय सांगते आपल्याला जर एकच स्थानी 5 किंवा 0 असेल तर त्या दोन्ही अंकांना 5 ने भाग जातो तर अगदी छोट्या संख्येने भाग घेऊया बघा आपण खूप मोठ्या करून जायचंय चुका करायची त्याच्यापेक्षा आपण छोट्या करून जाऊया 5 × 10 = 500 इथं विसाचा भाग केलाय वरती बघा आता तिथं भाग जातोय 5 × 30 म्हटल्यानंतर 31 मधून 30 गेले 1 आहे 1 वर 2 ठेवले 12 झाले 5 × 10 = 525 परत आता तुला 5 ने भाग आहे बघा कसा जातोय 5 × 20 = 5 5 × 5 = 1 राहिले 12 झाले 5 × 10 = 5 5 = 25 वा 125 वरती राहिले अजून आपल्याला 100 आणि 125 चा 5 ने भाग देता येईल बघा तर कसा 5 × 10 = 500 पुढे जाते 5 × 10 = 5 5 = 25 अजून 20 आणि 25 या 2 संख्या अशा दिसत आहेत की त्याला 5 ने भाग दे इथं संक्षिप्त रूप देणं अतिशय गरजेचं आहे बघा 5
20 आणि 5 5 25 जो विद्यार्थी अतिशय चपळपणे संक्षिप्त रूप देईल त्याला ही उदाहरण अतिशय सोपी वाटतात आता जर तुम्ही अंशाचा विचार केला तर अंशाला फक्त शिल्लक राहिले 5 आणि छेदाला शिल्लक राहिले 4 गुणिले 4 माझा अंशाचा प्रश्न मिळाला 5 आणि छेदाचा गुणाकार केला 4 गुणिले 4 तो झालाय 16 दुसरा एक पर्याय आपल्याला असा अगदी दिसतोय फक्त दोन पर्याय दिसतोय बघा मुलांनो 5/16 आणि 5/16% नेमकं आपलं उत्तर येतं आपण गोल करायला जातो आणि आपलं कन्फ्युजन होतं एक नंबर आहे बाबा दोन नंबर पण लक्षात ठेवा आपण इथं टक्केवारी बरोबर किती हे काढतोय बरोबर की नाही म्हणजे ह्याचा अपूर्णांकात रूपांतर करतोय आणि टक्केवारी निश्चितच काढू नये म्हणजे हा आपला पर्याय येणार नाही आपला पर्याय येईल 5/16 आले लक्षात सगळ्यांच्या लक्षात आलं असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्याला हे सगळे उदाहरण स्वतः सोडवून बघायची बघा की जी स्क्रीनशॉट घेणार नाही ती फक्त बाजूला ठेवा वही तुम्ही उदाहरण घ्या मनाने सोडवायचा प्रयत्न करा आणि सोडवल्यानंतर आलेलं उत्तर आपलं बरोबर आले याच्यासाठी स्क्रीनशॉटचा उपयोग करा ठीक आहे पुढचं उदाहरण बघूया हे सुद्धा उदाहरण परीक्षेला आले आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मी टाईप वाईज उदाहरण घेतले आणि ते एका टाईप मध्येच उदाहरण झाले असे 7/8 उदाहरण बघायचे बघा इथं उदाहरण कसं दिसतंय की आता फक्त संख्यात्मक उदाहरण नाही तर कोणाचं काय केलंय त्यांनी अक्षर लिहिले बघा 3/6.1/4 3/6.1/4 या अपूर्णांकाचे रूपांतर शतमानात कसे करा शतमानात करायचे मगाशी सांगितलं शतमान म्हणजे काय शेकडेवारी हे समानार्थी शब्द आहे काय आहे समानार्थी शब्द आहे मग आपल्याला शेकडेवारी रूपांतर करायचे तर शेकडेवारी रूपांतर करण्याआधी मला ते विवरण काय करता आलं पाहिजे आधी ह्याची मांडणी करता आली पाहिजे 3/6 म्हणजे अपूर्णांकाच्या स्वरूपात लिहितोय आपण पुढे काय लिहितोय 6/1/4 6/1/4 बघा उदाहरण बघतोय शेकडेवारीचं अपूर्णांकाच्या स्वरूपात आले अपूर्णांकात पण काय विचारतोय हा आहे मिश्र अपूर्णांक काय आहे मिश्र अपूर्णांक उदाहरण पाहिल्यामध्ये आपल्याला थोडस वेगळं वाटतं परंतु ते अतिशय सोपं उदाहरण आहे याचा साठी ते कन्वर्जन आपण खूप केलंय न घाबरता याचं कन्वर्जन करायचंय अंशाला काहीच कन्वर्जन करायचं नाही तसंच ठेवा 6/1/4 याचं कन्वर्जन करायचंय हा मिश्र अपूर्णांक आहे याचं अंशाधिक अपूर्णांक रूपांतर करायचंय कसं बघा हा जो पूर्णांक आहे 6 याला काय करतो आपण या पूर्णांकाच्या छेदाने म्हणतो रूपांतर करताय 6/24 आणि त्या आलेल्या गुणाकारात काय करत असतो आपण अंश मिळवत असतो म्हणजे 24 आणि 1 = 25 म्हणजे हा जो मिश्र अपूर्णांक दिसत होता हा झाला आता अंशाधिक अपूर्णांक म्हणजे साधा अपूर्णांक 25/4 या अंशाधिक शब्द का वापरते कारण छेदापेक्षा अंश मोठा आहे म्हणून अंशाधिक अपूर्णांक म्हणतात हे अपूर्णांकाचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला माहिती आहे बघा आता उदाहरण थोडस सोपं झालंय 3/25/4 बघा आता छेद छेद असं आहे तर आपल्याला माहिती आहे कुठली गोष्ट छेदाला लागतो म्हणजे ती काय असते रे भागिले असते म्हणजे आपण हे असं लिहू शकतो का 3/25/4 छेदाला लिहिण्याऐवजी काय केलं फक्त भागाकारक स्वरूपात घेतलं आणि या तिनाच्या छेदाचे सगळं तिकडे घेतलं म्हणजे याच्या शिल्लक काहीच राहिले नाही म्हणजे किती राहिला 1 आता आलं उदाहरण अपूर्णांकाचा भागाकार आपल्याला करताच येत नाही आपण करतो गुणाकार मग भागाकार करता येत नाही गुणाकार करतो म्हणजे ह्या भागाकाराच्या ऐवजी आपल्याला काय घ्यायचे गुणाकाराचे चिन्ह घ्यायचे मग आता बघा 3/1 आहे असाच दिला म्हणजे अपूर्णांकात कुठलाही बदल होत नाही भागाकार आहे घेतला गुणाकार गुणाकार घेतल्यानंतर मात्र पुढच्या अपूर्णांकामध्ये बदल होत असतो म्हणजे त्याचा आपल्याला घ्यायचा असतो गुणाकार व्यस्त म्हणजे अंशाचा छेद आणि छेदाचा अंश म्हणजे 25/4 आले लक्षात सगळ्यांच्या आता सगळं सगळं करा अंशांशांचा गुणाकार आपल्याला अपूर्णांकाचा गुणाकार अतिशय सोप्या पद्धतीने माहितीये अंशांशाचा गुणाकार अंशस्थानी 3/12 आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी 25/1 आता आपल्याला द्यायला आहे 12/25 पण आपल्याला त्याचं रूपांतर करायचे शतमानात म्हणजे मला छेदाला पाहिजे 100 सुरुवातीलाच मी सांगितलं छेदाला 100 करणे छेदाला 100 असणे तो अपूर्णांक म्हणजेच त्याचं शेकडेवारी रूपांतर तर आता
25 ला आपण कुठल्या संख्येने गुणल्या म्हणजे 100 येते म्हणजे आपल्याला छेदाला 100 करायचे तर आपल्याला लगेच जमते बघा हुशार विद्यार्थी आहात तुम्ही तर काय आहे छेदाला किती गुणावे लागेल 4 आणि म्हणजे 100 येणार छेदाला 4 ने गुणले म्हणून मला हुशारला सुद्धा काय गुणायचे 4 आणि कारण अपूर्णांकाच्या बाबतीत अंशावरची क्रिया केली ती छेदावरही करायची आता आपण छेदावर केली ती म्हणून अंशावरही केली कारण मूळ त्या अपूर्णांकामध्ये काहीही फरक पडू नये म्हणून बघा चारा विचार जर कॅन्सल केले तर एक येणार आणि एक ने कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर तेच येतं म्हणजे आपला मूळ अपूर्णांक बदलला नाहीये तर बघा आता आपण गुणाकार करून घेऊया 25 100 छेदाला 100 आला आपला अर्धकान संख्या म्हणजे आपलं क्षेत्रावरील रूपांतर झालंच म्हणून सांगतो मग आता त्याचा गुणाकार करा 12 12 12 24 12 36 24 48 मग 100 पैकी 48 म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 48% आले लक्षात सगळ्यांच्या उदाहरण वाटतानी किचकट वाटते पण ते वाचून धीराने मांडणी करायची मांडणी कर एक एक स्टेप सोडवत जायचे आणि आपलं उत्तर आलंच म्हणून समजा त्याचा स्क्रीनशॉट घ्या बघा विद्यार्थी मित्रांनो गणित हा विषयच मुळात त्याच्यासाठी आहे की आपल्याला गणितातले प्रॉब्लेम सोडवता सोडवता आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा प्रॉब्लेम सॉल्विंग समस्या निराकरण आपल्याला जमायला लागते जर धीराने उदाहरण सोडवण्यास सवय लागली तर आयुष्यातले प्रॉब्लेम सुद्धा आपल्याला धीराने सोडवता येतात बघा हा एक मेन उद्देश आहे गणित विषयाचा गणित हा तुमचा आवडीचा विषय झाला पाहिजे आणि तो होतो सरावाने झाला स्क्रीनशॉट बघा पुढचं उदाहरण घेऊया आपण आता हा टाइप कोण इथं संपलेला आहे इथे सगळे संख्यात्मक उदाहरण होते आता आपल्याला टाइप टू मध्ये कशी उदाहरणं येतात तर बघा इथं संख्यात्मकच असतात पण थोडस हे बीजगणितामध्ये केले बीजगणित म्हणजे काय की जिथं गणिताची मांडणी करताना अक्षराचा वापर केलेला असतो तर अगदी तसंच उदाहरण तुमच्या समोर दिसतंय बघा यांचे 12.5% बरोबर 185 असेल तर यान बरोबर 3 म्हणजे आपल्याला तिथे उदाहरण सोडवताना काय करायची तर यांची किंमत काढायची आहे आणि यांची किंमत काढायची म्हणजे थोडक्यात आपल्याला हे समीकरण दिलेलं आहे पण हे टक्केवारीच्या स्वरूपात आहे तर आपण आपल्या नेहमीप्रमाणे मांडणी करून घेऊया तर चे आलाय म्हणजे याची मांडणी कशी होईल बघा यन गुणिले 12.5% म्हणजे 12.5/100 बरोबर 185 हे दिलेलं आहे म्हणजे हे काय दिलेलं आहे समीकरण दिलेलं आहे समीकरणाच्या एका बाजूला अक्षर आहे आणि काही संख्या आहे दुसऱ्या बाजूला एक किंमत त्याची दिलेली आहे याचा सगळ्यांचा वापर करून आपल्याला ह्या यांची किंमत काढायची तर ज्यावेळेस आपण समीकरण सोडवतो त्या समीकरणाचा एक महत्वाचा रूल असतो ज्या अक्षराची किंमत काढायची त्याच्या सोबतीला असलेले आपल्याला हळूहळू काय करायचे दुसऱ्या बाजूला नीचे बरोबर चिन्हाच्या कारण त्याची किंमत काढायची त्याला स्वतंत्र एकट्यालाच त्या बाजूला ठेवायचं तर डाव्या बाजूला मला यन एकट्यालाच ठेवायचा आहे मी त्याच्या शेजारचा हा 12.5/100 मला काढायचे ते कसे काढणार ते बघा आधी उजव्या बाजूला जे स्वतःच आहे त्या उजव्या बाजूचं ते तसंच लिहून घेणार त्यात काही बदल करणार नाही परंतु मी ज्यावेळेस समीकरणातल्या बरोबर चिन्हाच्या डावी बाजूची एखादी गोष्ट उजव्या बाजूला नेली तिथं गणिताच्या ज्या चार मूलभूत क्रिया आहेत बघा बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या जी क्रिया इथे असेल त्याच्या विरुद्ध क्रिया पुढे जातात ती होते म्हणजे आता इथं गुणाकाराला हा 12.5/100 आहे तर पुढे जाताना तो काय होणार आहे भागिले 12.5/100 हे असं लिहा किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे 185/12.5/100 लक्ष देते सगळ्यांच्या परत आपण त्यांचा गुणाकार आपल्याला त्या भागाकार करता येत नाही गुणाकारच करायचा आहे कसा करणार सांगा बघा 185/100 अंशाचा छेद छेदाचा अंश म्हणजे 12.5/100 होणार 100/12.5 आता आपल्याला एक संक्षिप्त रूप द्यायचंय कारण यांची किंमत काढायची यांची किंमत जिथे दिसते 215/384/166 पूर्णांक संख्या दिसत अपूर्णांक दिसत नाही प्रकाशन दिसत नाही म्हणजे आपल्याला संक्षिप्त रूप द्यायचं शेकडेवारीत आपल्याला अंकाच्या अतिशय महत्वाचं बघा तर आता इथं पॉइंट आलाय भीती वाटत असेल तर तो पॉइंट पुढे सरकवून त्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नसर वाटत तर डायरेक्ट सोडायला सुरुवात केली तरी चालेल बघा इथं एकच संख्या 0 इथं 5 दिसतोय इथं पण 5 दिसतोय म्हणजे वरच्या दोन्ही संख्येला 5 ने भागतोय खालच्या 5 दिसतोय मी 5 ने सुरुवात करते
पास घेणे 10 2 राहिले 5 5 25 वरती भाग द्या इथं 5 घेणे 10 आणि 5 0 0 बघा हा फटका दिल्यानंतर 185 गुणिले 20 छेद 2.5 असं राहिलेलं आहे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ज्यावेळेस आपण पॉइंटचा भागाकार देतो त्यावेळेस थोडासा गोंधळ होतो तर न घाबरता तर एक पॉइंट का करा वाढून घ्या म्हणजे वाढवण्यासाठी मला पुढे सरकायचे म्हणून मला 10 ने गुणावं लागणार कारण एकच दल सरकायचे म्हणून मी 10 घेतले एकावर एक शून्य मग मी छेदाला 10 ने गुणले तर मी अंशालाही काय करणार 10 ने गुणणार वजा गुणाकार करत बसणार नाही एका कारण मला भागायचे आहे तर मला कुठेच करायचे आहे तर ते जोडत बसून परत तुकडे करायचं अवघडात पडायचं नाही मग बघा 185 गुणिले 20 गुणिले 10 छेदाला 2.5 गुणिले 10 म्हणजे 25 आता 25 जेव्हा आले त्यावेळेस आता आपल्याला भाग द्यायचा आणखी सोपं जातं बघा 5 5 25 इथं भाग किती जाईल 5 5 3 15 18 15 गेले 3 राहिले 3 आणि 5 झाले 35 म्हणजे 5 7 35 बरोबर मग आता ह्याचा अजून इथं 5 1 5 5 4 20 आता गुणाकार करून घ्या आधी मी 37 आणि 4 चा गुणाकार करते 7 4 किंवा 4 7 28 4 1 2 4 3 12 आणि 2 3 14 गुणिले 10 आहे म्हणजे काय होणार 1480 मग हे कशाच्या बरोबर आलेले आपल्या तर यांच्या बरोबर आले कशाच्या बरोबर आले तुमच्या आपल्याला आपला पर्याय सापडला 1480 बघा हे दुसऱ्या टाइपचे जो आहे समीकरण सोडवण्याच्या गोष्टी आपल्याला इथे वापरायच्या त्याचबरोबर आपल्याला जे अपूर्णांकाचे गुणाकार भागाकारचे नियम आहेत संक्षिप्त रूप देण्याचे नियम आहेत कसोट्या माहिती पाहिजे या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेतले आपल्याला उदाहरण सोडवायची आहे स्क्रीनशॉट घेतलं तर मी पुढे जाऊया अगदी असंच उदाहरण आहे बघा कुठचंही आता इथं थोडस वेगळं आहे इथं काही पॉइंट वगैरे नाही अतिशय सोपं उदाहरण आहे बघा 160% बरोबर 126 तर एक्स बरोबर किती हे दोन उदाहरण सरावासाठी या टाइप मध्ये घेतलेले आहे आणि पुढचे प्रश्न परीक्षेत आल्यानंतर बघूयानंतर आपण बघा ह्याची मांडणी कशी करणार आपण एक्स चे आपण गुणाकार 7% म्हणजे 7/100 बरोबर 126 आता काय करायचं आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे एक्स ला एक्स सगळं ठेवायचे 126 ला 7/100 भागिले होती म्हणजे भागिले 7/100 बरोबर 126 भागाकार करता येत नाही म्हणून गुणाकार बघा प्रत्येक वेळी या क्रिया करताना आपण म्हणत म्हणतच करायचं इतका सराव झाला पाहिजे की आपण कधी उदाहरण सोडवायला बसलं तर आपलं ते चुकणार नाही गुणाकार केला म्हणून माझं काय होणार 100/7 आता भागाकार करा बघा 7 1 7 7 1 7 12 7 गेले राहिले 5 5 आणि 6 झाले 56 7 8 56 म्हणजे 18 चा भाग केलाय आणि 18 गुणिले 100 म्हणजे झाले 1800 म्हणजे आपलं उत्तर आलं आहे त्याची किंमत आली आहे आपण ते समीकरण सोडवलंय बघा शेकडेवारीच्या स्वरूपात समीकरण होतं आपलं उत्तर आलेलं आहे 1800 आपलं पर्याय मिळालेला आहे आपल्याला पर्याय क्रमांक 4 आपण मगाच्या सारखं उदाहरण होतं झाले सगळ्यांचा स्क्रीनशॉट आपण पुढे जाऊया बघा आता हे थोडस काय झालंय अजून पुढची स्टेप आली दोन्ही बाजूला काय केलंय इथं आपल्याला मांडणी करून उदाहरण सोडवायचे पहिलं काय केलंय बघा 2000 चा 12% बरोबर 25% 2000 चा 12% बरोबर 25% तर यांची किंमत किती आधी पटकन आपण ह्या उदाहरणाला सुरुवात करूया बघा सोडवायला दोन हजार चा म्हणजे 12% म्हणजे 12/100 बरोबर m चा 25% म्हणजे m चा 25% म्हणजे 25/100 आणि लक्षात आता यम दुसऱ्या बाजूला काही घाबरायचं लागले तर तिकडेच ठेवा
त्याच्या क्षेत्राचा आपल्याला काय करायचं आहे, चित्र घ्यायचं आहे. आता आपला इतका सराव झालाय की आपलं पुढचं गणित बरोबर झालं पाहिजे. 12/100 आता हे गुणिले आहे भागिले केल्यावर आपण परत गुणिले करून त्याचा गुणाकार व्यस्त घेतो. तर इकडे घेतानीच आता आपण काय करूया, तुमच्या लक्षात येईल बघा, आता मी गुणाकार चिन्ह घेतले पण ती संख्या इकडे घेताना काय केली आहे, 100/25. पुढे काय राहिलं, फक्त यम त्याची किंमत आपल्याला काढायची आहे. हा 100 100 इकडं गेला, 25 1 25 25 8 200 आणि 25 0 0. आता काय शिल्लक राहिले, फक्त 80 गुणिले 12. 80 गुणिले 12 बरोबर यम. गुणाकार करा, 12 0 0 आणि 12 8 96. म्हणून आपली यम बरोबर 960 बरोबर यम आले, म्हणजे यम बरोबर 960. आपला पर्याय मिळालेला आहे पर्याय क्रमांक एक. बघा तेच उदाहरण होतं तसंच होतं, फक्त दोन्ही बाजूंनी आपल्याला काय करायची होती, मांडणी करून क्रिया करायची होती. लक्षात आली सगळ्यांच्या, ठीक आहे. पुढचं उदाहरण बघूया आपण. बघा आता हे उदाहरण आलेलं आहे परीक्षेत, तसंच उदाहरण आहे मागच्या सारखं. एवढे एक उदाहरण बघूया. बघा आपण हे परीक्षेला आलेलं आहे घटायचं फक्त. तर बघा 780 780च्या 25% जे म्हटलं की गुणाकार करायचा. बघा सुरुवातीला मी सोपे उदाहरण घेतले होते, त्याचा ते का घेतले ते लक्ष देते आपल्याला, कारण त्याच्या मांडणीप्रमाणे आपल्याला प्रत्येक वेळी मांडणी करायची. पुढे काय दिलं, 1950 चे म्हणजे गुणाकार यम टक्के, म्हणजे यम छेद 100 यांचे 100. आता आपल्याला त्याची मांडणी करून घेऊया. यमला आपल्याला इकडे ठेवायचे. बघा 780 गुणिले 25/100. आता हा 1950 इकडे घेताना काय होणार, गुणाकाराच्या स्वरूपात घेऊ, फक्त त्याचा काय करूया, गुणाकार व्यस्त घेऊया, म्हणजे तो होईल 1950 आणि हा छेदाला होता, तो काय होईल अंशाला जाईल आणि पुढे येईल यम. आता आपल्याला मगाच्या सारखी संक्षिप्त रूप द्यायचे, अंश छेदाच्या सारख्या गोष्टी काय असेल केल्या, इथला 0 इकडे गेला. आता ह्याला 5 घेऊन जातोय. बघा 5 3 15 19 15 गेले, फुटलेले 4 4 5 43 45 5 9 45 19 21 19 21 78 आणि वरती राहिले फक्त 25 50. बरोबर का, पर्यायाची किंमत बघा इथं लक्षात आले सगळ्यांना. हे उदाहरण तुम्ही परत एकदा मांडणी करून सोडून बघा. हे उदाहरण 780 ते 25% म्हणजे 780 गुणिले 25/100 बरोबर 1950 चे यम टक्के, म्हणजे यम चे 100 आणि यम ची किंमत काढा. पर्याय काही दुरुस्त असेल तुम्ही उद्याच्या तास केलं तुम्हाला सांगते. आणि त्यातले आपल्याला पुढच्या टाईपचे उदाहरण जे घ्यायचे आहेत, आता काही 2 आपण आज पूर्ण केलेले आहेत आणि ह्या उदाहरणाचे पर्यायांच्या दृष्टीसह किंवा मांडणीच्या दृष्टीसह आपण घेऊया. धन्यवाद मॅडम. आजच्या तासिकेच्या माध्यमातून आदरणीय शिंदे मॅडम यांनी आपणास व्यवहारिक गणित या उपघटका अंतर्गत शेकडेवारी आणि त्यावर आधारित वेगवेगळ्या टाईपची उदाहरणं कशी परीक्षेमध्ये विचारल्या जातात त्या संदर्भातलं सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या संदर्भाने आणखी काठिण्य पातळी जास्त असणारी उदाहरणे उद्याच्या तासिकेमध्ये ते आपणास घेणार आहेत. तर पुन्हा भेटूया उद्या नवीन प्रश्न स्वरूपात घेऊन आणि तोपर्यंत सर्वांना शुभरात्री. धन्यवाद. रेकॉर्डिंग चालू आहे.